तालुक्यातील 6 दरोडेखोरांना औरंगाबाद जिल्ह्यातून एका वर्षासाठी हद्दपार करण्यात आले असल्याची माहिती पैठण पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी दिली आहे। पैठण शहरातील नाराळा येथील नितिन गुलाब घट्टे, अरविंद रोहिदास गायकवाड, विकास कैलास गुडे यासह वरुडी येथील नामदेव ज्ञानेश्वर बेदरे, सिद्धार्थ उत्तम सदावर्ते, कृष्णा धुंडीराम गोरडे या 6 जणांनी यापूर्वी गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेत। या दरोडेखोरांची गुन्हेगारी पार्श्वभूमी बघता यांच्या विरोधात हद्दपारीची कारवाई करावी असा प्रस्ताव पैठण पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी औरंगाबाद ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल केला होता। यावर औरंगाबाद ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अपर पोलीस अधीक्षक पवन बनसोड, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल, पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी विचार करून हद्दपारीची कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले। 20 जानेवारी रोजी पैठण औरंगाबाद रस्त्यावरील महानंद दूध केंद्राजवळून रात्रीच्या सुमारास या 6 जणांनी ऊसाचे ट्रॅक्टर 2 ट्रॉलीसह पळून नेले होते। ट्रॅक्टर चालकाला मारहाण करून त्याचा मोबाईल आणि नगद 300 रुपये काढून घेतले होते। या प्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता। तपासावरील 6 जणांना अटक करण्यात आली होती, त्या अनुषंगाने त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली असल्याचे पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी सांगितले। गौतम बनकर, MCN News, पैठण।